आमदार रामभाऊ सातपुते आमच्यासाठी देवापेक्षा मोठा माणूस, कारण आमच्या इतकं मोठं उपकार करणारा माणूसच आम्ही असतो. सुद्धा आमची तुम्हाला कुठेही गरज पडू द्या तर आम्ही तुमच्या पाठीशी हजारो पटीने उभा राहणार. नमस्कार, माझं नाव पिंटू कमलाकर खोरे. गेल्या वर्षी मला एप्रिल महिन्यात सुरुवातीला फिट आली, तर मी माझ्या गावातील डॉक्टरांना दाखवलं. तिथं गेल्यानंतर त्यांनी इंजेक्शन गोळ्या वगैरे सलाईन लावली त्यांना, पण त्याच्याने त्यांना काही फरक पडला नाही. 4-8 दिवस गेल्यानंतर त्यांना परत तशीच फिट आली. तर आम्ही अकलूजला गेलो, त्यांनी मला MRI करायला लावला. MRI केल्याने कळालं त्या रिपोर्टमध्ये की ह्यांना ब्रेन ट्युमरचा आहे आजार. मग ते डॉक्टर म्हणले तुम्हाला कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन न्यूरोसर्जन बघावंच लागेल, ते काही तालुक्याच्या ठिकाणी होत नाही. दीनानाथ मंगेशकरला गेलो आम्ही. तिथं खर्च त्यांनी आम्हाला सांगितलेला 4.5 का पावणे 5 लाख रुपये. सुरुवातीला मी पेपर रडत होतो. पेपर आटवून परत मी चप्पल दुकानात कामाला जात होतो. मला चप्पल दुकान 7,000 रुपये पगार, पेपरचं 2-3 रुपये मिळायचं. माझी मिसेस दोन्ही भांडी करायची. मग काय लोकांनी सांगितलं की आमदार साहेबांनी तुम्ही गाडी घ्या, आमदार साहेब काय तर तुम्हाला मदत करतील. मग आम्ही नवरबायको आमदार साहेबांकडे गेलो. आमदार साहेबांनी आमचं पूर्ण माहिती ऐकून घेतली. माहिती ऐकून घेतल्यानंतर त्यांनी दिनकर सरांना तिथं दीनानाथ मंगेशकरला फोन लावला आणि ते म्हणले तुमचं ऑपरेशन आम्ही फ्रीमध्ये करून देऊ. आम्हाला त्यांनी जो 4.5 पावणे 5 लाख रुपये त्यांनी खर्च सांगितला. मला ते काय खर्च झेपणं शक्यच नव्हतं. आमदार साहेबांनी मला 13 जुलैला ॲडमिट केलं. ऑपरेशन चांगलं झालं ह्याकरता आम्ही रामभाऊ सातपुते यांचं आभारी आहे. आमदार रामभाऊ सातपुते आमच्यासाठी देवासाठी देवापेक्षा मोठा माणूस, कारण आमच्या इतकं मोठं उपकार करणारा माणूसच आम्ही आजपर्यंत बघितलं नाही. आणि आजपर्यंत आमदारांच्या इतिहासातला पहिलाच माणूस असेल की इतक्या लोकांचे ऑपरेशन त्यांनी फ्रीमध्ये करून दिलं. तुमचं आमची तुम्हाला कुठेही गरज पडू द्या तर आम्ही तुमच्या पाठीशी हजारो पटीने उभा राहणार. म्हणजे खूप त्यांनी आमच्यासाठीच नाही, खूप गरीब गोरगरिबांसाठी केलेले आहे. सगळ्यांसाठी गरिबांसाठी असेच प्रयत्न करत आमचे मायबाप बनून राहा सगळ्यांच्या पाठीशी.